नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या खास सणासाठी आज आपण खमंग खुसखुशीत चकली बनवणार आहोत। चला तर मग सणाचा आनंद वाढवणारी चकली रेसिपी पाहूया। चकलीची भाजणी तयार करण्यासाठी इथे आपण सर्व साहित्य 1 किलोच्या प्रमाणात घेतलेले आहे। आता आपण जो तांदूळ घेतलाय तो तांदूळ ह्या वाटीने 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि चकली कुरकुरीत आणि मऊ पडू नये म्हणून इथे आपण जाडसर आणि जुना तांदूळ वापरलेला आहे। त्याच वाटीने 2 वाटी चना डाळ, त्याच्या अर्धी वाटी उडीद डाळ, 1 वाटी मूग डाळ, हे सर्व साहित्य धुवून सुकून घेतलेले आहे। 2 चमचे जिरं, 1 वाटी साबुदाणा, अर्धी वाटी धने, 1 वाटी पोहे आणि थोडीशी काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहे। आता आपण सर्व साहित्य भाजून घेऊ। सर्वप्रथम आता आपण तांदूळ घालून घेऊ। आता आपण जी भाजणी करणार आहोत त्याच्यावरच आपली चकली अवलंबून आहे। तर आपण जेव्हा तांदूळ भाजतो तेव्हा तो तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचा, जास्त करपायचा नाही आणि त्याच्यासाठी गॅस मीडियमच ठेवायचा। तांदूळ भाजून झालेले आहे, आता आपण त्यांना काढून घेऊ। आता आपण त्याच्यामध्ये चना डाळ घालणार आहे। चना डाळ पण अशी परतून भाजून घ्यायची आणि गॅस बारीकच ठेवायचा। ते आता आपली चना डाळ भाजून झालेली आहे। आता आपण कसं चेक करायचं, तर असं व्यवस्थित हात लावायचा आणि बघायचं एकदम गरम झालेली आहे। आता आपण त्याला काढून घेऊ। आता आपण त्याच्यामध्ये मूग डाळ घालू। मूग डाळ अशी व्यवस्थित भाजून घ्यायची। इथे मूग डाळ भाजून झालेली आहे, आता आपण त्याला काढून घेऊ। तसेच आता आपण उडीद डाळ पण भाजून घेऊ। उडीद डाळ भाजून झालेली आहे, आता आपण त्यांना काढून घेऊ। अशा प्रकारे सर्व साहित्य भाजून घेऊ। साबुदाणा, पोहे, धने, जिरं, काळी मिरी, लवंग। सर्व साहित्य भाजून झालेले आहे, आता आपण त्याला थंड करून गिरणीमधून बारीक दळून आणू। 1 किलो चकलीचं पीठ तयार झालेलं आहे। आता आपण त्याच्यामधून 3 वाटी म्हणजेच अर्धा किलो पीठ घेणार आहे चकली बनवायला। आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ। इथे मी 2 चमचे मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा ओवा असा हातावर थोडा हे करून घालायचा। 1 चमचा मीठ। आता हे सर्व मिक्स करून घेऊ। पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे। आता चकली खुसखुशीत होण्यासाठी गरम तेलाचं मोहन घालणार आहे। मोहन घालण्यासाठी अर्धा पेला तेल गरम करायला ठेवू। तेल गरम झालेलं आहे, आता आपण पिठामध्ये घालून घेऊ।
आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ। कडकडीत तेलाचं मोहन घातलं की चकली एकदम खुसखुशीत बनते। थोडं हाताने पण मिक्स करून घ्यायचं। मोहन घालून पीठ मिक्स करून तयार झालेलं आहे। आता आपण अर्धा तास झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ। अर्धा तास पीठ ठेवून झालेलं आहे। आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ। पहिला आपण अर्ध पीठ घेणार आहे। इथे आपण थोडं थोडं पाणी टाकून, गरम पाणी टाकून पीठ मळून घेऊ। तुम्हाला जर एकदम जमत नसेल तर असं थोडं थोडं पीठ घेऊन मळून घ्यायचं। पीठ मळते वेळी जास्त पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं, नाही तर चकल्या आतून मऊ होऊ शकतात आणि त्याला काटे पण येणार नाही। तुम्ही बघू शकताय असं पीठ मळून घ्यायचं। जास्तही पातळ नाही, जास्तही घट्ट नाही। सर्वप्रथम चकलीच्या भांड्याला तेल लावून घेऊ। आणि चकलीला काटे व्यवस्थित यावे म्हणून जो खरखरीत चकलीचा जो भाग आहे तो बाहेर ठेवायचा। आता आपण पिठाचा अर्धा गोळा घेऊन चकलीच्या भांड्यात घालून घेऊ। तुम्ही बघू शकताय चकलीला व्यवस्थित काटे पण व्यवस्थित येत आहेत। जर तुम्ही पीठ व्यवस्थित मळून घेतलंय तर चकल्या पण तुमच्या व्यवस्थित होऊ शकतात। बघू शकता व्यवस्थित चकल्या पाडून झालेल्या आहेत। आता आपण त्यांना तळून घेऊ। तेल गरम झालंय चेक करण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये पीठ घालू। तेल इथे गरम झालेलं आहे, हे बघा असं वर आलंय म्हणजे समजायचं तेल गरम झालेलं आहे। आपण त्याला काढून आणि आता आपण चकल्या तेलामध्ये सोडू। आणि चकली तळते वेळी गॅस बारीकच ठेवायचा, फास्ट गॅसवर तळायचं नाही, नाहीतर आतून चकल्या मऊ होऊ शकतात। आता आपण चकलीला पलटून घेऊ। तुम्ही बघू शकताय चकली व्यवस्थित भाजलेली आहे। आता आपण त्यांना काढून घेऊ आणि अशा प्रकारे सर्व चकल्या तळून घेऊ।
खमंग आणि कुरकुरीत अशी चकली तयार झालेली आहे। तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंट करून सांगा। जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये